तो चला मित्रांनो, पेट्रोल तर भरलं आहे, एकदा ट्रिप मीटर करून घेऊ झिरो आपण। सो आज गाडीमध्ये 600 रुपयाचं पेट्रोल टाकलं आहे आणि बघू आता किती चालते आपल्याला, आपण रिटर्न येऊ की नाही। हे गाइज, गुड मॉर्निंग आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर। माहीत आहे की 2 वीक झाले आहेत व्हिडिओ नाही टाकू शकलो आपण आपल्या चॅनलवर, कारण की होतो थोडा बिझी माझ्या कामांमध्ये आणि त्यामुळे आपल्याला टाईम नाही भेटला। पण ठीक आहे, आज टाईम काढून आपण चाललो आहोत राईडसाठीच। राईड करण्यामागचा हेतू म्हणजे ना, जो एवढा दिवसांचा जो ताण होता, जो स्ट्रेस होता आपल्या मनावर, तो निघून जातो माझा। आता तुमच्या बाबतीत तर मला माहिती ना, पण राईड केल्यावर मला थोडं एक फ्रेश फील होतं थोडंफार, आणि स्ट्रेस आहे तो विसरून जातो मी। सो पुन्हा एक नवीन काय बोलतो ना, जोश आता, जोश काम करण्यासाठी। सो तसं काही आहे। आणि बेस आज आपण जात आहोत ते म्हणजे अप्पर वैतरणा इथे। खूप ब्लॉग्समध्ये बघितलं आहे, एकदम मस्त प्लेस आहे आणि जे मुंबईच्या आसपास जेवढेसुद्धा डॅम आहे त्यापैकी एकदम सुंदरसा डॅम आहे तो। सो चला जाऊन बघू आपण तिथे। सो मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत 9 आणि भिवंडी बायपास आपण मागे सोडून चाललो आहेत नाशिकच्या दिशेने। सो इथून आपल्याला जायचं आहे ते म्हणजे कसारा घाटापर्यंत। कसारा घाट म्हणजे पूर्ण आपल्याला चढायचा नाही आहे, मधूनच एक लेफ्ट कट येतो जो घेऊन येतो आपल्याला विहीगाव येते, तर तिथूनच आपल्याला पुढे जायचं आहे। मागे आपण एक ब्लॉगसुद्धा केलेला आपल्या मित्रांसोबत, जॉबच्या मित्रांसोबत, विहीगावचा आणि भावली डॅमचा एक। सो नसेल बघितलं तर लिंक देतो तुम्हाला इकडे आय बटनमध्ये, बघा या इथं तुम्हाला लिंक देतो वरती, नक्की बघा। आवडेल तुम्हाला, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही सुद्धा ती व्हिडिओ बघून थोडा अंदाज लावत होता की कशाप्रमाणे काय रूट आहे। सो चला इथून फटाफट फटाफट आपण अंतर कापून आपण निघूयात पुढे, कारण की आपण पहिलाच लेट निघालेलो घरून। तुम्हाला माहिती असेल कधी वेळेवर आपण निघालोच नाही आतापर्यंत। नाश्ता केला तर नाही, नाश्ता करायला आपण थांबू कसारा घाटात इथे खाली। सो वेदर बद्दल बोलत झालं तर थंडी आहे पण तेवढी जास्त प्रमाणात नाही आहे। आता बघू दुपारी काय हालत होईल आपली, कारण मुंबई साईडला कसं असतं सकाळी एवढी थंडी असते जाम आणि दुपारी होतं गरम खूप। मला तर काय समजत नाही काय चालू आहे सध्या। नॉर्थ साईडला जे बर्फ वगैरे पडतं त्यामुळे इथे जे टेम्परेचर आहे ते ड्रॉप झालं असणार आय थिंक। शहापूर केलं आहे आपण क्रॉस आणि ऑलमोस्ट 62.9 किलोमीटर जर्नी आज आपण कम्प्लीट केली आहे आतापर्यंत। तिथून कसारा आहे फक्त 30 किलोमीटर आणि नंतर आपण थांबू तिकडे कसारा घाटाच्या आधी नाश्ता करण्यासाठी। 9:30 वाजले आहेत आणि अजून सुद्धा हवेमध्ये थोडा गारवा आहे। आतापर्यंत आपण स्पीड मेंटेन करत आहे तो म्हणजे 60 ते 75 दरम्यान, जेणेकरून मीटर आपल्याला चांगला ॲव्हरेज गाडीला सुद्धा। आणखी पेट्रोल आता एवढं, आणखी पेट्रोलचे कॉस्ट एवढे वाढले आहेत 92 पॉईंट समथिंग। गाड्या 3 वर्ष होऊन गेलेत आणि
अजून तो चांगला परफॉर्मन्स देतो आपली गाडी आपल्याला. आय होप पुढे सुद्धा देत राहील, कारण की गाडी अशी मेंटेन सुद्धा ठेवतो मी. रघाटा तिकडे आहे पुढे, जसं रघाटाच्या आधी आपण पोहोचलो आहोत तिथे. 100 किलोमीटरची राईड कम्प्लीट केली आहे. सो गाइज फायनल केला आहे नाश्ता इथे. हॉटेल डोगरा मॉल आहे जो कसारा घाटाच्या बरोबर पायथ्यालाच आहे. हा इथून कटा कसारा घाट चालू होतो इथून. सो चला निघू पुढे, थोडेफार एनर्जी आली आता नाश्ता करून. सुरुवात होता इथून आपल्या कसारा घाटासाठी. आपण पूर्ण घाट चढणार नाहीत, मधून आपल्याला एक कट येईल विहगावसाठी. तो विहगावला आपण रस्ता आहे इथून विहगावला जातो, आणि हा रस्ता पुढे कंटिन्यू होईल तुम्हाला नाशिकपर्यंत. सो आता आपण इथून जाणार आहोत वैतरणा येथे. फायनली पोहोचलो आपण आपल्या डेस्टिनेशन कडे. सो हा आहे वैतरणा डॅम. काय भारी लाट आहे यार समुद्रासारख्या एकदम. ओ काय व्ह्यू पॉइंट आहे, एक नंबर. तिकडे चाललं आहे फोटोशूट. इकडून त्र्यंबकेश्वर आहे 26 किलोमीटर पुढे. टाईम असं तर खरंच जाऊन आलो असतो मी त्र्यंबकेश्वरला सुद्धा, पण खरं मस्त एकदम. काय व्ह्यू पॉइंट भारी आहे बघा. आणि या इथे पुढे जायला तिकडे रस्ता आहे संपूर्ण. हा एक व्ह्यू पॉइंट करून बोलता यायला, एक नंबर यार, सुपर प्लेस आहे. इकडचंच पाणी जे नदीमधून आपल्याकडे तर विरार साईडला वैतरणा करून आहे हीच नदी आहे. याच डॅमचं पाणी तिथे येतं. सो वैतरणा रिव्हर करून बोला तिला. हो तिथे तिकडे आपण खाली सुद्धा जाऊ शकतो त्या हेडला, तसं जाऊन बघू आपण खाली तिथे. पण अरे हा जो व्ह्यू आहे ना ड्रोननी एवढा भारी वाटतो इथे. ड्रोन शॉट आपण काढू इथे, बघू आपल्या पाण्या पण जाता येते की नाही. वो आता कुठे एकदम मनाला शांती भेटली आहे. इथे बघा एकदम पाणी कसं स्थिर झालं आणि एवढं नित्तळ पाणी ना बघा, खालचं दिसतंय पूर्ण. हो आणि हवा पण एकदम खूप हवा आहे. आय थिंक सो ड्रोन उडवायला भेटेल की नाही भेटेल बघू आपण. भारी एकदम यार, कट भारी प्लेस आहे, एक नंबर. इथे हवेमध्ये थोडाफार गारवा जाणवतोय आपल्याला, समुद्राच्या लाटांसारख्या इकडे लाटा येतात बघा. एवढी हवा आहे ना खरंच. Thank you.
सो गाइस तुम्हाला एकदा 360 व्ह्यू तर पाहून घ्या एकदा कसं आहे लोकेशन। ही इथे आपली लावली आहे बाईक, ऍक्च्युअली बाईक आपण तिथे खाली सुद्धा घेऊन गेलेलो। अशी काय आहे लोकेशन, एकदम मस्त प्लेस आहे। निघू आता आपण इथून, कारण की खूप वेळ झाला इथे आपण थांबलेलो, ड्रोन उडवला, पण ड्रोनमध्ये एक फॉल्ट आहे। ड्रोनची जी व्हिडिओ तुम्हाला एका साईडला अशी झुकलेली दिसेल एका साईडला, कारण की मागे ड्रोन क्रॅश झालेला भावाकडून, तेव्हा त्याचा जो गिम्बल आहे ना तो एका साईडला असा हे होतोय बघू। वाव, इथे मस्त एकदम फॅमिली पिकनिक। हे गाईज 6:24 झाले आहेत आणि 275 किलोमीटरची जर्नी आज आपण कम्प्लीट केली आहे आतापर्यंत। येऊन पोचलो आहे वसईला, म्हणजे वसई तर क्रॉस केलंच आहे, इथून अर्धा पाऊण तास लागेल घरी पोचायला अजून मला। तर हा ब्लॉग इथेच एंड करतो आहे मी। ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, का असेल तर कमेंट करून मला सुचवा का राहून गेलं असेल तर। आणि पुन्हा भेटत आहे का नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि काळजी घ्यायला विसरू नका। बाय बाय।